कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। बीडमध्ये सगळ्या गुन्हेगारी वर्तुळामध्ये वाल्मिक कराडचं नाव काय येतं असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी केलाय। मंत्री म्हणतात की कुठल्याही जाती धर्म भाषेचा कोणाचाही कार्यकर्ता हे बघा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही। कारवाई कधी करणार ते सांगा। तो कुठल्या जातीचा आहे, पातीचा आहे, कोणाच्या जवळचा आहे, त्याच्याशी आम्हाला काय करायचंय? आम्ही एवढ्या उघडपणाने बोलतोय आणि मी सांगतो चला तो माझ्या जातीचा आहे। मी वंजारी, वाल्मिक कराड पण वंजारी। अजून काय बोला पुढे? वंजारी बिंजारीचा प्रश्न येत नाही। ते प्रश्न आहे माणुसकीचा, क्रूरतेचा। ते जे मारणारी पोरं आहेत त्यांचे आणि वाल्मिक कराडांचे फोन तपासा। त्या घटनेच्या अगोदर 8 दिवस कोणाकोणाला फोन झाले ते तपासा। हप्ता मागायला कोणी सांगितलं ते तपासा। सगळ्या गुन्हेगारी वर्तुळामध्ये बीडमध्ये वाल्मिक कराडचंच नाव का येतं? सगळे वाल्मिक कराडकडे बोट का दाखवतात हे सांगा ना जरा। म्हणजे जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा अधीक्षक, काय ते जेल प्रशासन, तिथे एक बाई आहेत, त्यांची बदली, त्यांची फाईल गायब। मागे कोण? तर पालकमंत्री। हे सगळंच जर पालकमंत्री ह्या पद्धतीने चालवणार असतील तर बीडला महाराष्ट्रातनं एक वेगळं जिल्हा म्हणजे राज्य प्रशासन करा ना। मंत्री म्हणतात की कुठल्याही जाती धर्म भाषेचा कोणाचाही कार्यकर्ता हे बघा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही। कारवाई कधी करणार ते सांगा। तो कुठल्या जातीचा आहे, पातीचा आहे, कोणाच्या जवळचा आहे, त्याच्याशी आम्हाला काय करायचंय? आम्ही एवढ्या उघडपणाने बोलतोय आणि मी सांगतो चला तो माझ्या जातीचा आहे। मी वंजारी, वाल्मिक कराड पण वंजारी। अजून काय बोला पुढे? वंजारी बिंजारीचा प्रश्न येत नाही। ते प्रश्न आहे माणुसकीचा, क्रूरतेचा। ते जे मारणारी पोरं आहेत त्यांचे आणि वाल्मिक कराडांचे फोन तपासा। त्या घटनेच्या अगोदर 8 दिवस कोणाकोणाला फोन झाले ते तपासा। हप्ता मागायला कोणी सांगितलं ते तपासा। सगळ्या गुन्हेगारी वर्तुळामध्ये बीडमध्ये वाल्मिक कराडचंच नाव का येतं? सगळे वाल्मिक कराडकडे बोट का दाखवतात हे सांगा ना जरा। म्हणजे जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा अधीक्षक, काय ते जेल प्रशासन, तिथे एक बाई आहेत, त्यांची बदली, त्यांची फाईल गायब। मागे कोण? तर पालकमंत्री। हे सगळंच जर पालकमंत्री ह्या पद्धतीने चालवणार असतील तर बीडला महाराष्ट्रातनं एक वेगळं जिल्हा म्हणजे राज्य प्रशासन करा ना। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।